विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी कला या विषयासाठी आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ याचा घटक आहे संकल्पचित्र। संकल्पचित्र याचा अर्थ आहे डिझाईन। डिझाईन वेगवेगळ्या प्रकारचे असतात, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिली आहे। की डिझाईन हा एक विषय असा आहे तो आपल्याला डिझाईन व्यवहारामध्ये अनेक ठिकाणी दिसतो, आपल्या व्यवहारामध्ये त्याचा उपयोग होत असतो। म्हणून आपल्या शालेय या अभ्यासक्रमामध्ये संकल्पचित्र कला विषयामध्ये समाविष्ट केलेला आहे। आता आपल्याला उपघटक जो आहे तो वर्तुळातील भौमितिक संकल्प। आता भौमितिक संकल्प, आता चित्रकला विषयामध्ये भौमितिक हा शब्द आलेला आहे। आता भौमितिक आकार कोणकोणते आहे याचं तुम्हाला पूर्वज्ञान आहे। त्याच्यामध्ये चौरस आहे ज्याच्या चारी बाजू समान आणि चारी कोण काय असतात काटकोनात असतात। त्याच्यानंतर त्रिकोण, त्रिकोण अनेक प्रकारचे आहेत। समभुज त्रिकोण आहे, समद्विभुज त्रिकोण असतो, काटकोन त्रिकोण असतो। हे आकार तुम्ही काढलेले आहेत पण त्याचा त्या त्रिकोणाचे जे प्रकार आहेत, समभुज त्रिकोणामध्ये ज्याच्या चारही बाजू लांबीला समान असतात, कोण समान असतात, त्याला आपण समभुज त्रिकोण म्हणतो। काटकोन त्रिकोण, एक कोण त्याचा काटकोन 90 अंशाचा असतो। समद्विभुज, समद्विभुज म्हणजे पाया, पायाचं अंतर एक असतं आणि दोन बाजू वर समान असतात। समद्विभुज, द्वि म्हणजे दोन, ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान आहे असा त्रिकोण, असे त्रिकोणाचे प्रकार आहेत। त्याच्यानंतर आयत आहे। आयत म्हणजे समोरासमोरच्या बाजू समान असतात आणि चारही कोण काटकोनात असतात, त्याला आपण आयत म्हणतो। असे वेगवेगळे भौमितिक आकार। त्याच्यानंतर अर्धवर्तुळ आहे। आता इथे मी थोडक्यात तुम्हाला आकार मांडून दाखवतो की चौरस याच्या चारी बाजू समान असतात, लांबीला समान असतात आणि हे कोण काटकोनामध्ये असतात, याला आपण चौरस म्हणतो। त्याच्यानंतर त्रिकोण, इथं नंतर मी तुम्हाला त्या वर्तुळाचा जो संकल्प तयार करणार आहे त्याच्यामध्ये हे आकार आपल्याला काढायचे आणि व्यवस्थित पट्टीचा वापर करून हे आकार काढायचे। हा त्रिकोण झाला। त्याच्यानंतर समद्विभुज त्रिकोण कसा असतो बघा, की या दोन बाजू समान असतात आणि पायाचा पायाची बाजू ही लहान असते। त्याच्यानंतर आयत, समोरासमोरच्या बाजू समान। चौरसामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे, आता याच्या समोरची बाजू ही आहे, या दोन बाजू समान आहे, याच्या समोरची ही बाजू आहे, या दोन्ही बाजू एकसारख्या लांबीच्या आहेत आणि चारी कोण हे काटकोनात आहे, असे हे भौमितिक आकार आहे। त्याच्यानंतर अर्धवर्तुळ आहे। अर्धवर्तुळ काढत असताना एक पाया घेतला, त्याचा मध्य काढला आणि कंपासाच्या साईडने आपण काय करतो असा कंस करतो अर्धवर्तुळ। असे हे जे आकार आहे या आकारांचा उपयोग करून, त्याच्यानंतर काटकोन त्रिकोण आहे, हा कोण एक काटकोन असतो आणि ही बाजू कर्णबाजू ही मोठी असते। अशा पद्धतीने हा वेगवेगळे भूमितिक आकार। त्याच्यानंतर वर्तुळ आहे, वर्तुळ गोल ज्याला तुम्ही गोल म्हणता, त्याला मध्य केंद्र असतो। हे सगळं आपण पट्टीच्या साह्यानं आणि हा जो कंपास आहे या कंपासाच्या साह्यानं आपण यांची रचना करायची असते आणि हे फक्त तुम्हाला मी हातानं काढून दाखवले, या आकारांची ओळख व्हावी तुम्हाला यासाठी हे आकार काढून दाखवलेले आहेत।
आता आपल्याला काय साध्य करायचं आहे, वर्तुळामध्ये भौमितिक डिझाईन काढायचं आहे, वर्तुळामध्ये काढायचं आहे. बाह्याकार कोणता आहे? वर्तुळ. आणि त्या वर्तुळामध्ये हे घटक वापरून म्हणजे चौरस, आयत, त्रिकोण, अर्धवर्तुळ, समभुज त्रिकोण, काटकोन त्रिकोण, वर्तुळ हे आकार वापरून आपल्याला एका वर्तुळामध्ये काय करायचं आहे, एक संकल्प रचना व्यवस्थित करायची आहे. आता हे आकार मी करतो, तुम्हाला आकारांची ओळख झाली सगळी. आता ही संकल्प रचना करत असताना तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये कसा तो प्रश्न येतो की 10 सेंटीमीटर त्रिज्या असणारा एक वर्तुळ काढा. 10 सेंटीमीटर त्रिज्या, याचा अर्थ आता मी इथं 10 सेंटीमीटरचा एक वर्तुळ काढतो. पहिल्या नोव्हेंबरमध्ये काय करायचं आहे, वर्तुळ कंपासांच्या साहाय्याने काढायचं. काही मुलं हाताने काढतात, हाताने कुठे काढायचं नाही, कंपासाचा योग्य पद्धतीनं वापर करायचा आहे. आणि या रचनेसाठी पूर्ण तुम्ही यांत्रिक साधनं वापरायचे, कंपास वापरा, पट्टीचा वापर करा, अशा पद्धतीनं वापरून ही रेखाटनं अचूक पद्धतीनं काढायची आहे, हाताने कुणीही काढायची नाही. त्रिज्या किती सांगितलेली आहे, 10 सेंटीमीटर. 10 सेंटीमीटर. आता हा वर्तुळाचा मध्य केंद्र आहे, वर्तुळाचा केंद्र. आता त्रिज्या म्हणजे काय, आता या मध्यबिंदूपासून या वर्तुळाच्या परिघापर्यंत जे अंतर आहे आपण त्रिज्या. आणि व्यास कशाला म्हणतो आपण, या परिघापासून आणि मध्यबिंदूतून समोरच्या परिघापर्यंत जे अंतर असतं हे पूर्ण याला आपण व्यास म्हणतो. हे पूर्ण अंतर काय आहे, व्यास आहे. आणि इथून या मध्यबिंदूपासून या परिघापर्यंतचं अंतर ही आपण त्रिज्या म्हणतो. तर आपण त्रिज्या किती घेतलेली आहे, 10 सेंटीमीटर घेतलेली आहे. किती घेतलेली आहे त्रिज्या, 10 सेंटीमीटर. आपल्याला हा ग्रहपाठ करायचा आहे. कोणता ग्रहपाठ करायचा आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहायचा आहे. हा ग्रहपाठ तिसरा असेल तुमचा, तारीख आजची टाका 14/7/21. आता हा बाह्याकार काढला. आता या बाह्याकारामध्ये भौमितिक आकार वापरून वेगवेगळे भौमितिक आकार वापरायचे आणि त्याच्यापासून एक संकल्प रचना करायची आहे. आता हे आकार घेत असताना पाचवीला आपण काय करायचं आहे, हे आकार असमतोल पद्धतीने घ्यायचं आहे. समतोल पद्धतीने पण करता येतं आपल्याला. इथं हा वर्तुळाचा केंद्र आहे, त्या केंद्राजवळ एक चौरस काढला, परत त्याला अर्धवर्तुळ काढले, असं सम पद्धतीने देखील आपल्याला डिझाईन करता येतं. पण आपल्याला हा पहिला ग्रहपाठ असमतोल पद्धतीनं, असमतोल म्हणजे हे आकार घेत असताना या वर्तुळामध्ये आपण आकार एकमेकामध्ये गुंतवून बसवायचे आणि त्यातूनच तोल साधायचा. आता मी इथं काही आकार काढतो, कोणकोणते आकार काढतो पहा. तुम्हाला काटकोन त्रिकोण मगाशी दाखवला मी, पट्टीचा वापर करायचा आहे. आता या मध्यबिंदूचा काही इथं संबंध येणार नाही. आता इथं पहिल्यांदा मी पट्टीच्या साहाय्याने काय करतो, काटकोन त्रिकोण. वर्तुळाच्या परिघाला हा स्पर्श केलेला आहे, वर्तुळाच्या परिघाला काय केलेला आहे, स्पर्श केलेला आहे. आता दुसरा एक आकार काढतो मी, या वर्तुळामध्ये छोटासा आणखी एक वर्तुळ काढतो. आणि हा वर्तुळ काढत असताना मी काय करणार आहे, या वर्तुळाच्या परिघाला स्पर्श काढणार आहे. इथे काढूया,
किंवा त्रिकोण काढलेला आहे आता मी एक चौरस काढतो दुसरा आकार काढूया म्हणजे या वर्तुळाचे काही भाग पाडायचे करेक्ट काढायचं अगदी चुकायचं नाही आता बघा हे दोनच आकार काढले मी त्याच्यामुळं या वर्तुळांच्या वर्तुळामध्ये किती भाग पडले पहा एक दोन तीन चार पाच भाग पडले अशा पद्धतीनं एकमेकांमध्ये आकार गुंतवून आणि या वर्तुळाच्या परिघाला हे आकार स्पर्श करते अशा पद्धतीनं हे आकार आपण बसवायचे आता दुसरा एक आकार काढतो मी वर्तुळ पण चालू शकतो थोडस या परिघाला स्पर्श करणारा काढूया म्हणजे पुन्हा भाग पडतो साईड वर्तुळ काढ चला परत भाग पडले हा भाग सुटतो इथं या ठिकाणी हा स्पर्श केल्यामुळे हा भाग वेगळा झाला हा भाग वेगळा झाला हा भाग वेगळा झाला इथला भाग स्वतंत्र झाला म्हणजे आणखी या वर्तुळाचे काय झाले वेगवेगळे भाग पडले अशा पद्धतीनं रंग भरण्यासाठी पुढच्या कामासाठी आपल्याला हे वेगवेगळे भाग पाडायचे आहे त्याच्यानंतर वर्तुळ काढल्यानंतर आणखी कुठले त्रिकोण भाग त्रिकोणाचा समभुज त्रिकोण एक काढूया आपण समभुज त्रिकोण काढता येतो आता परत आकार ज्या ठिकाणी विरळ असतील ज्या ठिकाणी आकार विरळ असतील त्या ठिकाणी आकार आपल्याला हे बसवता येतात इथं मी एक त्रिकोण काढतो आता समभुज त्रिकोण काढायचा आहे समभुज त्रिकोण काढत असताना त्या पायाची लांबी किती आहे पाहायचं आहे त्या पायाची लांबी आहे 5 इंच आता हे आपल्याला कंपासाच्या साहाय्याने देखील काढता येईल समभुज त्रिकोण काय करायचं आहे हे पायाचं अंतर कंपासामध्ये पकडायचं आहे इकडे कंस काढला आणि इकडे कंस काढला म्हणजे हे पायाचं अंतर इकडे कंस काढला बी वर ठेवून इकडे कंस काढला दोन कंस ज्या ठिकाणी छेदतील त्या ठिकाणी त्रिकोणाचा वरील टोक म्हणजे तिसरी बाजू आपल्याला मिळेल अशा पद्धतीने हे समभुज त्रिकोण तयार हे काढत असताना व्यवस्थित काढायचं अंदाजे कुठे काढायचं नाही कंपासचा वापर करा आणि त्या पद्धतीनं ते बसवायचे आता इथं हा भाग मोठा झालेला आहे हा भाग मोठा झालेला आहे हा भरून घ्यायचा आहे इथं आपल्याला कोणत्या पद्धतीने कोणता आकार काढता येईल आता अजून अर्धवर्तुळ येत राहिलं अर्धवर्तुळ तर आपल्याला बसवता येईल चौरस काढले किंवा आयत काढूया आपण इथं आयत देखील काढता येतो आयत या ठिकाणी बसणार नाही हा मोठा भाग आहे कुठे बसू आयताचा एक भाग या वर्तुळामध्ये एक आयत काढायचा आहे म्हणजे त्या मोठ्या वर्तुळाचे आणखी भाग पडतील अशा पद्धतीने इथं आयत एक काढले या मोठ्या आकाराचे तीन भाग पडतील त्याच्यानंतर इथं या ठिकाणी एक अर्धवर्तुळ पडले हे काढत असताना नियोजनबद्ध पद्धतीने काढायचं आहे आता अर्धवर्तुळ काढत असताना काय करायचं आहे हा जो पाया आहे किती आहे 6 सेंटीमीटर किंवा 7 सेंटीमीटर हे 7 सेंटीमीटर 7 सेंटीमीटर किती 3.5 सातच्या निम साडेतीन साडेतीन हा मध्य आलेला आहे या मध्यावर हे कंपास ठेवायचं आहे
आणि इकडे या बाजूला आपल्याला अर्धवर्तुळ काढला काय काढला बसवला त्याच्यानंतर काही छोटे आकार त्रिकोण इकडे काढले या बाजूला एक त्रिकोण बसवता येते काय पाहायचं आहे हा आकार आहे फक्त आता इथं आकार एक मोठा झाला या ठिकाणी छोटासा वर्तुळ काढता येतो पाहायचा किंवा इथे एकाला छोटासा काटकोन त्रिकोण असं या पद्धतीने बसवता येतो का या ठिकाणी छोटासा एखादा वर्तुळ किंवा आकारांची गर्दी करण्यापेक्षा हा भाग असा छोटा चालेल साधारणपणे आता व्यवस्थित भाग पडलेले आहेत हा आकार हा आकार हे सगळे व्यवस्थित भाग पडलेले आहेत आता याच्यामध्ये काय करायचं आहे पण वेगवेगळ्या पद्धतीनं रंगकाम करायचं आहे काय करायचं आहे रंगकाम रंगकाम हे अतिशय महत्त्वाचं आहे संकल्प चित्रामध्ये आता हे जे मी आकार काढलेले हे असेच काढले पाहिजे असं नाही तुम्ही तुमच्या पद्धतीनं नियोजन करू शकता कुणाला वाटेल हा मोठा वर्तुळ जो आहे तो या बाजूला करूया हा त्रिकोण आहे तो या बाजूला करूया म्हणजे आकारांची मांडणी करत असताना प्रत्येकांना इथं स्वातंत्र्य आहे पण हे काढत असताना आकार एकमेकांमध्ये गुंतले पाहिजे एकमेकांना स्पर्श झाले पाहिजे तरच काय होणार आहे या वर्तुळाचे अनेक भाग पडणार आहेत आणि त्या प्रत्येक भागामध्ये आपल्याला रंग भरता येणार म्हणून हे आकार बसवताना व्यवस्थित संकल्पाचा विचार करून बसवायचा आता काही मुलं म्हणजे आता इथे एक वर्तुळ आहे समजा आणि काही मुलं अशा पद्धतीनं जर काढली की हे त्रिकोण इथं काढलं इथं वर्तुळ छोटस काढलं इथं त्रिकोण चौरस काढला इथे एक त्रिकोण काढला इथे एक वर्तुळ काढलं अशा पद्धतीने जर रचना केली तर याच्यामध्ये आपल्याला रंगकाम करता येणार नाही कारण हा भाग पूर्ण एक अखंड झाला आणि त्यामुळे रंग एकच द्यावा लागला आणि या प्रत्येक भागामध्ये तुम्ही वेगवेगळे रंग भरले याच्यातून संकल्प तयार होत नाही हे चुकीचं आहे लक्षात तर संकल्प रचना करत असताना आकार एकमेकांमध्ये गुंतवायचे त्यांची योग्य सांगड करायची आहे आणि रंगकाम करण्यासाठी आपल्याला इथं भरपूर अवघे येते म्हणजे काम करता येतात वेगवेगळे तुकडे पडल्यामुळे एक वेगवेगळे आकार मिळतात हा आकार कसा मिळाला हा आकार कसा आहे हा असा आकार मिळाला इथे एक आकार मिळाला असा हे पहा हा आकार आहे ना हा एक आकार मिळाला असे हे वेगवेगळे आकार तयार होतात आणि त्याच्यातून संकल्पाची निर्मिती होत असते आता इथे कोणता आकार मिळाला आपण हा एक वेगळा आकार म्हणजे अशा पद्धतीने गुंतवणूक केल्यामुळे आकारांची गुंतवणूक केल्यामुळे वेगवेगळे आकार आपल्याला इथं तयार होतात आणि त्यातूनच संकल्पाची रचना होत असते इथं केसरी रंगाचा आकार हा असा आकार तर त्याच्यानंतर इथे एक आकार त्याच्यानंतर असे अनेक आकार आपल्याला इथं मिळालेले आहे इथे एक वेगळा आकार आहे त्याच्यानंतर इथं हा हा वेगळा आकार आहे इथं मगाशी हा एक आकार तुम्हाला मिळालेला आहे इथं काढून दाखवलेला आहे तो अशा पद्धतीनं वेगवेगळे हे भौमितिक आकार आपल्याला मिळतात वेगवेगळे विविधतेचे आकार इथे मिळतात आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे रंग व्यवस्थितपणे भरले तर याच्यातून एक संकल्प रचना भौमितिक संकल्प रचना तयार होत असते आणि आता रंगकाम करत असताना काय करायचं आहे
त्याच्यामध्ये व्यवस्थित अगदी करेक्ट रंग भरता येतो. रंग भरत असताना खडूचे रंग वापरा तुम्ही, पाचवीला तुम्ही मला ब्रश जर हाताळता आला नाही, ब्रश जर हाताळता आला नाही तुम्हाला, तर खडूचे रंग तुम्ही वापरू शकता. कॅमल कंपनीचे खडू मिळतात पहा, ते घ्यायचे आणि अगदी ॲक्युरेट असं रंग भरायचं, ज्या आकारामध्ये रंग भरतो आहे ते रंग अगदी करेक्ट आलं पाहिजे. अगदी जणू काही कागदाचे तुकडे कापून तिथं लावलेले आहेत अशा पद्धतीने या कडेला कटोकट रंग भरता आला पाहिजे. आणि रंग भरत असताना खडू काय करायचं आहे, उचलून घ्यायचा एकाच बाजूने असं तो उचलून घ्यायचा, आणि अशा जवळ रेषा जर ओढला तर रंग अगदी व्यवस्थित बसतात. नाहीतर तुम्ही खडू येऊन असं घासतर बसता आणि तुम्हाला घासायची सवय असते असते, तर तसं न करता खडू काय करायचं आहे, असं उचलून घ्यायचं आहे आणि एकाला एक रेष अशी चिटवून नेला तर रंग असं व्यवस्थित प्लेन असं बसतात. असं प्रत्येक भागामध्ये काय करायचं आहे, रंग भरायचे आहे. आता इथे केसरी भरला, इथं रंग पिवळा रंग घ्यायचा. तुम्हाला आवडतील ते रंग घ्या, तुम्हाला पाचवीला काय असा मी रंगसंगती वापरा असा प्रश्न येणार नाही. रंगसंगतीचं भावर हे सातवीला आठवीला खूप वापरायचे, म्हणजे तुम्हाला आवडतील ते रंग. प्रत्येकांचे आवडीचे रंग वेगवेगळे असतात, ते रंग घ्यायचे आणि इथं व्यवस्थितपणे काटेकोरपणे काय करायचं आहे, भरायचं आहे. हाच पिवळा रंग इथं देऊ शकता तुम्ही अशा पद्धतीनं, इथं पिवळा रंग देऊ शकता. हाच पिवळा रंग इकडं या बाजूला देऊ शकता, पिवळ्याजवळ पिवळा रंग येता का म्हणून. अशा पद्धतीनं हा भाग झाला, पण हा केसरी हा भाग एकच झालेला आहे. केसरी रंग इथं तुम्ही वापरू शकता. फक्त तुमच्या कामामध्ये ॲक्युरेट पण आलं पाहिजे. वर्तुळ काढत असताना ॲक्युरेट काढायचं आहे, भौमितिक आकार काढत असताना अगदी करेक्ट काढायचे, चौरस म्हटल्यानंतर चारही बाजू समानच आल्या पाहिजे, संभुषत्रिकोण म्हटल्यानंतर तिन्ही बाजू समानच आल्या पाहिजे, काटकोनात आल्या पाहिजे, याच्यामध्ये कुठलीही चूक करायची नाही. नाहीतर ओबडधोबड कसतरी काढून त्याच्यामध्ये रंग भरला तर ते डिझाईन चांगलं दिसणार नाही. इथं हिरवा रंग भरला, त्याच्यानंतर निळा एक रंग आहे, हा निळा रंग भरू शकता. हाच निळा रंग इकडे घेऊ, एक रंग दोन किंवा तीन ठिकाणी वापरण्यास काही हरकत नाही, काही ठिकाणी चार ठिकाणी वापरा. आणखी कुठं निळा भरता येईल या ठिकाणी भरा. त्याच्यानंतर इतर रंग भरताना काय प्रॉब्लेम येणार आहे का, की इथं केसरी आहे, इथं निळा आहे, इथं हिरवा आहे, मग तो सोडून रंग द्यायला पाहिजे. नाहीतर इथं तुम्ही केसरीला परत रंग देऊ लागला तर केसरीला केसरी रंग परत येता का म्हणे. इथं ज्या ठिकाणी रेषा येते त्या रेषेच्या पलीकडं दुसरा रंग आला पाहिजे, म्हणजे प्रत्येक तुकड्यामध्ये वेगवेगळे रंग भरायचे आहेत. तांबडा इथे देऊ शकता तुम्ही, नाही तो छोटासा भाग आहे.
कारण म्हटला त्याच्यानंतर इथे परत हिरवा घेतला इथे हिरवा घेतला रंग भरत असताना काटेकोर भरायचं आहे रंग एकमेकाला जवळ येता का म्हणे कोणता रंग तिथे द्यायचा हे ठरवून तिथे बोलता रंग कोणते आहेत पाहून मग तो रंग तिथे द्यायचा इथं कोणता रंग देता येईल आपल्याला इथं रंग तर इथं निळा रंग आलेला आहे इथं पिवळा आला इथं केसरी आला इथं निळा आला इथं कुठला रंग देता येईल आपल्याला मग इथं काय करायचं आपण काही ठिकाणी रेषांचा वापर करून ते रंगवते जवळजवळ अशा रेषा मारता येतील अशा एक रंगवण्याची पद्धत वेगळी हे तत्व वापरायचं काही ठिकाणी अशा उभ्या रेषा मारता येतील त्याच्यानंतर पुन्हा याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी काम करा असं वाटलं की तुम्ही करू शकता इथं पिवळ्यामध्ये असे लांब लाल ठिपके वापरू शकता असे याला पोत निर्मिती म्हणतात पोत निर्मिती करता येते आपल्याला अशा ठिपक्यांचा वापर करून एकसारखे ठिपके द्यायचे काही भागामध्ये द्यायचे म्हणजे संकल्प रचनेला थोडस आणखी उठविण्यासाठी एक रंगवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती इथं आपल्याला वापरता येतात रेषांचा वापर करा चिपक्यांचा वापर करा अशा पद्धतीनं हे वेगवेगळे भाग काय करायचे अगदी ऍक्युरेट रंगवायचे रंग या वर्तुळाच्या बाहेर येऊ द्यायचा नाही पेपर स्वच्छ ठेवायचा कडेला रंग प्रत्येक भागामध्ये रंग व्यवस्थित भरायचे आणि हे चित्र अतिशय छापील वाटेल टापटीप वाटेल अशा पद्धतीनं हे वर्तुळांना संकल्प तुम्ही काय करायचा आहे पूर्ण करायचा आहे हा पुढचा ग्रहपण असेल तारीख टाकायची आहे 14/7 आणि अशा पद्धतीनं हा पुढचा ग्रहपण तुमचा 5वीचा पूर्ण करायचा आहे अशा काय शंका असेल तर फोन करून तुम्ही विचारायचं आहे धन्यवाद